आज मी फ्रूट प्लम केक बनवते एकदम साध्या सोप्या पद्धतीने इन्स्टंट असा. आणि हा जो केक आहे ह्याच्यामध्ये आपण साखर, मैदा, गव्हाचं पीठ किंवा अंड वापरणार नाही आहोत. झटपट अशी होणारी रेसिपी आहे आणि हा आपण कढईमध्ये बनवणार आहोत. तर हा प्लम केक बनवण्यासाठी इथे पहिल्यांदा मी मसाला बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मिरी 7 ते 8 घेतलेली आहे. त्याच्यानंतर 4 लवंग घेतलेली आहेत. त्याच्यानंतर दालचिनी घेतली आहे. हिरवी वेलची 6 बोंड घेतलेली आहेत. इथे जायफळाचा एक तुकडा घातलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा सुंठ पावडर आणि हा जो सगळा मसाला आहे एकदम बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये नुसता बारीक होत नसेल तर साखर किंवा खडीसाखर तुम्हाला चालत असेल तर घालून बारीक करू शकता. हा मसाला असाच बारीक करून घेतलेला आहे. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि अर्धा कप गूळ घेतलेला आहे पॅनमध्ये. पाव कप पाणी घालायचं आणि हे गूळ आहे ना हे पाण्यामध्ये फक्त वितळून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याचा पाक वगैरे काही करायचा नाहीये. गूळ इथे पूर्णपणे वितळलेला आहे पाण्यामध्ये. आता मी इथे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत. तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही या केकमध्ये घालू शकता. मी काजू, बदाम, काळ्या मनुका घेतलेल्या आहेत, बेदाणे घेतलेले आहेत, त्याच्यानंतर मगजच्या बिया आणि टुटी फ्रुटी वापरलेली आहे. हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना हे गुळाच्या रसामध्ये इथे घालून घेते आणि फक्त हे उकळून घेणार आहे. 1-2 उकळ्या आल्या पाहिजेत फक्त ह्या गुळाच्या रसाला. पाक वगैरे काही बनवणार नाही आहे. थोडेसे हे शिजले नाही ह्या गुळाच्या रसामध्ये की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. हे गुळाच्या रसामध्ये छानपैकी शिजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. एकदम थंडगार असं हे करून घ्यायचं आहे मिश्रण. इथे मस्तपैकी थंड असं झालेलं आहे हे मिश्रण. आता काय करायचं, इथे एक संत्र घेतलेला आहे आणि आपल्याला 2 चमचे असं संत्र्याचा किस आतमध्ये घालायचा आहे. इथे किसून घेते. संत्र्याच्या सालीचा जो किस आहे ना तो. आता हे किसलेलं संत्र आहे ना त्याचाच रस काढून घेते. अर्धा कप रस आहे हा आतमध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हे जे सगळं मिश्रण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर काय करायचं, इथे मी रवा घेतलेला आहे अर्धा कप. एकदम बारीक रवा जो असतो ना लाडू रवा तो घेतलेला आहे. आणि अर्धा कप इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आजचा जो केक आहे आपण नाचणीचं पीठ आणि रव्यापासून बनवणार आहोत. केकचा मसाला जो मी मिक्सरमध्ये बनवलेला आहे तो पण इथे घालून घेते आणि हे सगळं व्यवस्थित असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. आतमध्ये आपण सोडा वगैरे अजून काही घातलेला नाही आहे. पहिल्यांदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. रवा घातल्यामुळे थोडा वेळ हे आपल्याला झाकून ठेवावं लागणार आहे. झाकलं ना की रवा छान असा फुलून येणार आहे. कमीत कमी 10 मिनटं तरी हे झाकून ठेवायचं. आता हे 10 मिनटं झाकून ठेवते. तोपर्यंत काय करायचं, आपण बाकीची पूर्वतयारी करून घेणार आहोत. आजचा हा केक कढईमध्ये बनवतोय त्यामुळे इथे कढई घेतलेली आहे आणि असं एक स्टँड घेतलेला आहे आणि वर झाकण घेतलेलं आहे. आणि ही जी कढई आहे ना ही आपल्याला प्रीहीट करून घ्यायची. त्याच्यामुळे काय होतं, आपण बेक करायला केक ठेवला ना की लगेच तो त्याची प्रोसेस जी आहे ती व्हायला सुरुवात होते आणि छान असा फुलून येतो. आता इथे एक मी केक टीन घेतलेला आहे आणि त्याला तूप लावून घेते. आतमध्ये बटर पेपर एक घालून घ्यायचा म्हणजे आपण जेव्हा केक बाहेर काढतो तेव्हा पटकन असा तो निघतो बाहेर. आता इथे 10 मिनटं झालेली आहेत. हे मिश्रण मस्तपैकी तयार झालेलं आहे. हे बघा तुम्हाला दाखवते घट्टसर झालेलं आहे थोडंसं कारण रवा फुललेला आहे आतमधला. त्याच्यानंतर या मिश्रणामध्ये मी इथे 2 टेबलस्पून भरून मिल्क पावडर घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता हे मिश्रण आहे ना हे अजून थोडंसं घट्टसर असं तयार झालेलं आहे बनवून. मग आता काय करायचं, आतमध्ये मी इथे पाव वाटी वितळलेलं तूप घालतीये. तुम्हाला जर का आतमध्ये तूप घालायचं नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता. सूर्यफुलाचं किंवा शेंगदाण्याचं तेल घालू शकता तुम्ही आतमध्ये. आणि इथे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. सगळे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. आता इथे मी पाव चमचा बेकिंग सोडा घालतीये आणि 1 चमचा बेकिंग पावडर घालतीये आणि त्याच्यावर मी इथे 2 चमचे एवढा संत्र्याचा रस ठेवलेला बाजूला तो घालून घ्यायचा आहे. आणि हे सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे आपण हे मिक्स करणार आहोत ना हे एकाच साईडने फिरवायचं आहे बॅटर आपल्याला. कारण सोडा घातल्यानंतर छान असं फुलायला लागतं. सोडा आणि बेकिंग सोड्याचा आपण वापर केलेला आहे आतमध्ये. तुम्हाला जर सोडा आणि बेकिंग सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही इनोसुद्धा घालू शकता. आता जे आपण प्रमाण घेतलेलं आहे केक बनवण्यासाठी त्याच्यामध्ये तुम्ही 1 पॅकेट इनो घातलं ना तर व्यवस्थित असा हा केक फुलणार आहे. सोडा आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं पटापट असं एकाच साईडने
आणि त्याच्यानंतर आपण जो केक टिन बनवलेला आहे त्याच्यामध्ये पटापट असं हे ओतून घ्यायचं. जास्त वेळ काढायचा नाही. इथे मी सगळं हे मिश्रण घालून घेतेय. त्याच्यानंतर हा जो डबा आहे तो आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे आणि वर इथे मी ड्रायफ्रुट्स घालतेय थोडे. पण काय आहे, केक ज्यावेळी फुलायला लागतो ना हा, त्यावेळी हे ड्रायफ्रुट्स आहेत ते आतमध्ये जातात. पण मी ते छान दिसावे म्हणून थोडेसे घालून घेतेय. इथे कढई मस्तपैकी प्रीहीट झालेली आहे. त्याच्यावर हा जो केक बनवला आहे तो वर ठेवून द्यायचा आहे डबा आणि वर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हा केक बेक करायचा आहे. 15 मिनिटं झालेली आहेत इथे. 15 मिनिटानंतर मी इथे केक उघडलेला आहे आणि बऱ्यापैकी आपले ड्रायफ्रुट्स आतमध्ये गेलेले आहेत. तर इथे मी काही ड्रायफ्रुट्स घालून घेते वर आणि पुन्हा झाकण ठेवून व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण केक बेक व्हायला आपल्याला 40 ते 45 मिनिटं लागतात. एखाद्या सुरी किंवा चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असा केक बेक झालाय की नाही ते आपण बघायचं आहे. एकदम चमचा आपला क्लीन आलेला आहे. मस्तपैकी बेक झालेला आहे केक. आता मी हे कढईतून बाहेर काढून घेतेय. हा जो केक आहे ना, हा केक बनवण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. इथे मी एकदम साधी सोपी पद्धत दाखवलेली आहे. आता हा केक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. गरम-गरम जर केक आपण काढायला गेलो ना, तर तो व्यवस्थित असा बाहेर निघत नाही केक टिनमधून. तर व्यवस्थित असा थंड करून घ्यायचा आणि पहिल्यांदा बाजूच्या कड्या ज्या आहेत त्या सोडवून घ्यायच्या. इथे मस्तपैकी माझा केक बनवून तयार झालेला आहे. आता इथे मी प्लेट घेतलेली आहे आणि प्लेट वर ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने हा केक प्लेटवर काढून घेतलाय. हे बघा तुम्ही बघू शकता पटकन असा निघतोय केक. तर आजची केकची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. खाली हाईप बटन दिलेलं आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा आणि असंच मस्त-मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.